थंडी पडली आहे आणि थंडीचं औषध म्हणजे कुळदाची आमटी। कुळदामध्ये गरमी उष्णतावर्धक आहेत आणि भरपूर असे सांधेदुखी, हाडं, वात याच्यासाठी भरपूर असे उपयुक्त आहे। कुळदाला एक रात्र भिजत घालून 2 दिवस असं कापडामध्ये बांधून ठेवायचं की असे चांगले मोड येतात। कुळीद उकडायला जरा वेळ लागतो, कडक असतात, थोडंसं मऊ उकडले की त्याचा रस्सा छान होतो। कुळदाचं कालवण बघतोय मालवणी पद्धतीचं। मालवणात प्रत्येक घरामध्ये पावसामध्ये हे कुळदाचं कालवण मिळतं, म्हणजे मडक्यामध्ये ते असं गरम गरम बनवून सूप सारखं पिलंही जातं आणि राईस बरोबर भाकरी बरोबर खाल्लंही जातं। तर आता आपण ते कसं बनवायचं ते बघतो आहोत। त्याच्यासाठी मी ह्याच्या अगोदर एक मालवणी वाटणाचा व्हिडिओ टाकला होता, तेच वाटण आपण ह्याला वापरणार आहोत। तर त्यापूर्वी हे आपण छानपैकी कुकरला एक 5 ते 6 शिट्या मारून चांगले शिजवून घेणार आहोत। मालवणात मडक्यामध्ये ते छान शिजवले जातात चुलीवरती। अंगावर त्याला थोडंसं पाणी घातलंय मी आणि कुकरमध्ये आता एक साधारण 5 शिट्या आपण मारूया, म्हणजे छान मऊ असे उकडले जातील। कुळीद कुकरमध्ये मस्त आपण उकडून घेतले, 5 शिट्या मी मारल्या आहेत छान असे आणि मऊ पण उकडले आहेत। आता बनवायला घेऊया। तेल 2 चमचे, साधारण 2 ते 3 चमचे, ठेचलेला लसूण एक 5-6 पाकळ्या, अर्धा कांदा बारीक चिरून, छान लालसर रंग येऊ दे। कढीपत्ता, मालवणी मसाला तिखट केवढं हवं त्याप्रमाणे साधारण 1 चमचा मालवणी मसाला घेते आहे। तेलात परतायचा म्हणजे तरी छान येते। आपले कुळीद उकडलेले मालवणी वाटण, मालवणी वाटण, ज्याचा व्हिडिओ मी आता शेअर केला आणि लिंक तुम्हाला शेअर करते। आता हे किती पातळ घट्ट हवं त्याप्रमाणे वाटण तुम्ही हे करा, त्याच्यामध्ये ॲड करा। पण वाटण पाहिजे, गरम मसाल्याचा एक चटका येण्यासाठी। आता आपण मिक्सरमधलं जे थोडं वाटण आहे ते मी काढून फ्रीजमध्ये ठेवून मिक्सर धुवून मी ह्याला आता किती पातळ हवं ते मी पातळ करून घेणार आहे। मिक्सरचं धुवून आपण त्याला छान उकळी येऊ दे, चांगलं एक 5 ते 10 मिनिटं उकळवून घ्यायचं आहे, म्हणजे त्या कुळदाचा रस त्याच्यात उतरला पाहिजे। उष्णतावर्धक असल्यामुळे हे सूप प्यायल्यानंतर शरीराला गरमी येते, थंडीत आणि पावसात स्पेशली, आणि एक ताकद मिळते।
छान उकळी आली आहे. गॅस बारीक करते. एक चांगलं 10 मिनिटं उकळवून आता मीठ घालायचं आहे. वाटणात आपले मीठ ऑलरेडी आपण घातलं होतं, त्यामुळे मिठाचा अंदाज घेऊनच मीठ ॲड करा. टेस्ट करून मीठ ॲड करा. आणि आपलं कुळदाचं कालवण तयार आहे. गरम गरम पिऊ शकता तुम्ही वाटीत घेऊन. ह्याच्यापेक्षा पातळ हवं तर पातळही करू शकता, पण ते कुळीत दाताखाली आल्यावर आणि ते चावून खाण्यामध्ये एक अशी वेगळीच मजा आहे, म्हणून मी थोडं घट्ट ठेवलं आहे. आणि कोथिंबीर वरून. मस्त थंडी पडली आहे. गरम गरम करून बघा. कुळीत मार्केटमध्येही हल्ली इझिली मिळतात. माझे गावचे होते, त्यामुळे नक्कीच टेस्टमध्ये खूप फरक पडेल.